हरे कृष्ण. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भक्ती योग 12वा अध्याय करतोय. सुरू करण्या अगोदर मी मंगलाचरण म्हणते. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. सर्वांचं परत एकदा स्वागत. ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता समजावून सांगायचा प्रयत्न करते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकताय त्या श्री श्री राधा गोविंदना इकडनंच आपण सगळे साष्टांग नमस्कार करूया. त्याचप्रमाणे कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी गीता इतक्या सोप्या शब्दात लिहिली, इस्कॉन मंदिरांची स्थापना केली, त्या श्रील प्रभुपादांना माझा साष्टांग नमस्कार. त्याचप्रमाणे नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या, प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेन केलं, मनीषा माताजी ज्या आपल्या मराठी टीमच्या लीडर आहेत, त्या खूप ऑर्गनाइज करतात सगळं काही, फाईल्स अपलोड करायच्या किंवा प्रत्येकाना एक एक ऍक्टिव्हिटी असाइन करायची, ऍडमिनिस्ट्रेशन वर्क त्या खूप करतायत. तर या सर्वांचं योगदान खूप आहे म्हणून हा उपक्रम होऊ शकतो. त्या सर्वांना मी नमस्कार करते आणि आता मी हा आपला अध्याय चालू करते. आजच्या अध्यायाचं नाव आहे भक्ती योग, अध्याय 12वा. आता कुमुद माताजी आणि मग प्रशांत प्रभूजी तुम्ही वाचताय ना? हा हो माताजी, वाचो ना. हो माताजी. कुमुद माताजी. येस. श्लोका वाचा. येस माताजी. 12.1. हा. एवं अर्जुन उवाच एवं सतत युक्ता ये भक्तास्त्वां पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योग वित्तमः. अर्जुनाने विचारले, कोणते अधिक परिपूर्ण मानले जाते, जे तुमच्या भक्ती सेवेत योग्यरित्या व्यस्त आहेत किंवा जे अव्यक्त ब्रह्माची पूजा करतात ते अव्यक्त आहेत. आता इकडे अर्जुनाला प्रश्न पडलाय. त्यांनी कृष्णाचं विराट रूप बघितलंय आणि मग त्याला प्रश्न पडलाय की आता भक्तांनी कुठल्या रूपाची पूजा करावी, श्यामसुंदर रूपाची पूजा करावी की या विराट रूपाची पूजा
करावी. अर्जुनाला तरी ते विराट रूप विश्वरूप आवडलं नाही. त्याला आनंद झाला, आश्चर्य वाटला, पण नंतर त्यांनी कबूल केलं की तो खूप घाबरला. त्याच्या मनाचं संतुलन सुद्धा राहिलं नाही आणि तो अस्वस्थ झाला. नाही, तू मला तुझं परत सौम्य रूप दाखव. मग आता इकडे अर्जुनाला वाटलं तरी पण मला कृष्णाच्या मुखातून हवंय की कुठल्या रूपाची पूजा एका भक्ताने केली पाहिजे. कृष्णाला काय हवंय. तर आता तुम्ही मला सांगा, तुम्हाला काय वाटतं की कुठल्या रूपाची पूजा आपण करावी? सगुण रूपाची करावी की विश्वरूपाची? विश्वरूप म्हणजे जे असं म्हणू शकतो ब्रह्म, किंवा जे निराकार आहे, किंवा प्रकाश फक्त, किंवा फक्त एनर्जी. कोण सांगेल मला? सगुण रूप. सगुण रूप. मग मला कारण सांगा की सगुण रूपाची पूजा तुम्हाला का आवडेल करायला? कोण सांगणार आहे? हात वर करा. कोण सांगणार आहे? आणि इतरांनी पण हात. स्वाती माताजी सांगा, अनम्यूट करा ना. हा, सगुण रूपाची पूजा केल्यामुळे असं होतंय की समोर प्रत्यक्ष व्यक्ती सदृश आपल्याला दिसतं आणि आपण त्याची, जसं आपण एखाद्या आपल्याकडे कोण पाहुणा आला तर आपण त्याचा आदरातिथ्य करू शकतो, त्याला हे करू शकतो, त्याला प्रेमाने फुलं वाहू शकतो, त्याला प्रसाद दाखवू शकतो, त्याच्या हवं ते कौतुक करू शकतो, त्याचं गुणगान गाऊ शकतो. त्यामुळे आपल्याला समोर व्यक्त असेल तर आपल्याला त्याच्याशी संवाद साधता येतो. पण अव्यक्त रूपात आपण ह्या कुठल्या गोष्टी करू नाही शकत. अगदी बरोबर. म्हणजे आपण एक संबंध त्याच्याबरोबर स्थापित करू शकतो कृष्णाबरोबर, की माझा मित्र, किंवा तू माझा भाऊ आहेस, किंवा तू माझे आई किंवा वडील म्हणजे माता पिता. तर कुठलाही एक संबंध, किंवा स्वामी, तूच माझा स्वामी आहेस, कुठलाही एक नातेसंबंध त्याच्याबरोबर आपण जोडू शकतो. पण जेव्हा आपण निराकार ब्रह्म म्हणतो, प्रकाशाबरोबर आपण कुठलंही नातं जोडू शकत नाही. आणि जेव्हा आपण विश्वरूपाची जर पूजा करायची असेल तर त्याची पूजा करणार कशी? तुम्ही हार किती मोठा घेणार? कृष्णानेच सांगितलं हे माझं रूप आहे. अर्जुनाने सांगितलं की यात मध्य नाहीये, आरंभ नाहीये, अंत नाहीये. मग आता एवढं मोठं जरी आपल्याला काही अर्पण करायचं असेल, मुकुट अर्पण करायचा असेल, तर मग केवढा मोठा तो आणायचा, आणि असंख्य नेत्र, असंख्य डोकी त्याची होती तिकडे. तर मग अशा जे विश्वरूप आहे त्याची पूजा करणे, त्याला काहीही देणे, हे पण आपण कॅल्क्युलेट करू शकत नाही की ते केवढं लागेल. म्हणून या रूपाची पूजा आपण आपल्याला आवडत नाही. आता आपण बघूया अर्जुन काय म्हणतोय. हरे कृष्ण. कृष्ण काय सांगतोय अर्जुनाला, आता आपण बघूया. बोलते माताजी. पहिला श्लोक ना. भगवान उवाच मय्या वेश्मनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयुपेता ते मे युक्ते तमामतः. हरे कृष्ण. धन्य भगवान म्हणाले, ज्यांचे मन माझ्या वैयक्तिक स्वरूपावर स्थिर आहे, नेहमी महान आणि दिव्य श्रद्धेने माझी उपासना करण्यात मग्न आहे, तो मी सर्वात परिपूर्ण मानतो. म्हणजे इकडे आपल्याला लक्षात येते की कृष्णाला सुद्धा त्याच्या सगुण रूपाची पूजा केलेली आवडते, आणि त्यांनी सांगितलंय असा भक्त मी सर्वात परिपूर्ण मानतो, की जो अर्च विग्रहाची पूजा करतो. आता आपण
इकडे इस्कॉन मध्ये अर्च विग्रह म्हणतात बरं का. कृष्णाची मूर्ती हा शब्द कधीच म्हणत नाही. तर असं का म्हणतात, कारण जेव्हा आपण मूर्ती म्हणतो किंवा ती आयडल वर्शिप जी होते ते कसं असतं, आता समजा जर एक दोन आपण पोस्ट करतो ना पत्र, तर ती लाल पेटी असते ना पत्राची, त्यात आपण आपलं लेटर पोस्ट करतो आणि ते पोस्ट केल्यावर बरोबर जिकडे पोचायचंय, जो आपण पत्ता लिहिला आहे त्या पत्त्यावर पोचतं. पण समजा जर कुठल्या तरी लहान मुलांनी अशी एक डमी पोस्टाची पेटी केलेली आहे पत्र टाकायला, तर त्या पेटीत पत्र टाकलं तर ते निश्चितच त्या ऍड्रेसला जाणार नाही, कारण ते सरकाराचं नाहीये, कुठल्या तरी लहान मुलांनी खेळ म्हणून ती पेटी उभारलेली आहे. त्याचप्रमाणे शिल प्रभुपादांनी हेच पोस्टाचं म्हणजे पत्राच्या पेटीचं उदाहरण दिलंय आणि त्यांनी सांगितलंय त्याचप्रमाणे जेव्हा आपण अर्च विग्रहाची पूजा करतो तेव्हा ती कृष्णापर्यंत पोचते. अर्च विग्रह आणि कृष्ण हे एकच आहेत, ते भिन्न नाही आहेत. आता अर्च विग्रह आणि मूर्ती म्हणजे काय? अर्च विग्रह म्हणजे जे परंपरेत जेव्हा कृष्णाची स्थापना केली जाते त्याला म्हणतात अर्च विग्रह. आता जे आपले शिल प्रभुपाद होते ते परंपरेतून आले होते, त्यांनी ते जप करायचे आणि अगदी टोटली 24/7 कृष्णाच्या सेवेत होते. आता जेव्हा असे गुरु जे असतात परंपरेतले ते ही मूर्ती स्थापन करतात त्याला अर्च विग्रह म्हणतात आणि ते कृष्णाला पर्सनली सांगतात की तू या मूर्तीमध्ये उपस्थित राहा. इतर मंदिरांमध्ये काय असतं की कोणी ती स्थापन केलेली असते, मग ब्राह्मण येतात, मंत्र म्हणतात, प्राण प्रतिष्ठा करतात, झालं. पण जर तुम्ही त्याच्या पुढे जाऊन त्या ब्राह्मणाला विचारलं तुम्ही जप किती करताय, तुम्ही कुठल्या परंपरेतले आहात, ते म्हणतील हो आम्ही जप वगैरे करतो. कदाचित ते परंपरा सांगू पण नाही शकणार. ते सांगतील आम्ही हे सगळे वैदिक मंत्र कोणाकडून शिकलो काय, पण परंपरेत आहेत का ते, त्यांनी दीक्षा घेतली आहे का, अनुग्रह घेतलाय का, ते किती माळांचा जप करतात, हे सगळं जे आहे हे आपण त्यांना विचारत नाही. त्याच्यामुळे इकडे ज्याप्रमाणे जेव्हा आपण अर्च विग्रहाची पूजा करतो कृष्ण तिकडे उपस्थित असतो. आपण जे काही त्याला देतो त्याचा तो स्वीकार करतो आणि आपण जी प्रार्थना करतो तो ऐकत असतो. आणि इकडे नामानिष्ठ प्रभूजी सांगतात की जेव्हा आपण मंदिरामध्ये जातो आणि पूजा करतो तेव्हा आपल्याला काय असं आपली दृष्टी दिव्य नसते ना, त्याच्यामुळे आपल्याला काय वाटतं कृष्ण म्हणजे काय, ही मूर्ती म्हणजे काय, दगड आहे आणि निर्जीव आहे. पण उलट काय असतं की ती मूर्ती सजीव असते, आपण निर्जीव असतो. म्हणजे आपला जो कॉन्शियसनेस असतो ना तो एकदम निर्जीव, म्हणजे काही आपल्यामध्ये भावना नसतात. म्हणून तुम्ही बघितलं कुठल्याही मंदिरात बाहेर किंवा असं लिहितात की मोबाईल आतमध्ये घेऊन जाऊ नये किंवा ते हे करतात, म्हणजे सांगतात की इकडे तुम्ही फोनवर बोलू नका, मोबाईल वापरू नका, हे असं सांगितलेलं असतं. का सांगितलेलं असतं? कारण आपण इमॅजिनच करू शकत नाही की खरोखर कृष्ण आहे. आपण उलट आपण काय विचार करतो, मी जिवंत आहे आणि समोर कृष्णाची मूर्ती दिसली तरी तो एक दगड आहे किंवा निर्जीव आहे असं आपण मानतो. का तर आपली जी भावना असते किंवा आपली जी दृष्टी असते जणू काय आपल्याला कॅटरॅक्ट झाल्यासारखं झालेलं असतं. त्याच्यामुळे कॅटरॅक्ट झालेल्या माणसाला समोरचं नीट दिसत नाही, त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा नीट दिसत नाही. तर इकडे कृष्णाने सांगितलंय की माझ्या सगुण रूपाची पूजा कर. हरे कृष्ण.
प्रशांत प्रभूजी. हो माताजी. परंतु जे सर्व इंद्रियांचे संयमन करून आणि सर्वांच्या ठाई समबुद्धी ठेवून अव्यक्त इंद्रियातीत सर्वव्यापी अचिंत्य अविकारी स्थिर आणि अचल अशा परम सत्याच्या निर्विशेष रूपाची पूर्ण उपासना करतात ते सर्वांच्या हितार्थ संलग्न होऊन शेवटी माझीच प्राप्ती करतात. म्हणजे कृष्णाने सांगितलंय जरी कोणी माझ्या विराट रूपावर किंवा जे निराकार माझं रूप आहे ब्रह्म, इकडे या स्लाइड वर दाखवलं होतं की जिकडे आपल्याला प्रकाश दिसतो याला निर्विकार रूप म्हणतात. तर किंवा निराकार रूप याच्यावर सुद्धा जर तुम्ही ध्यान केलं तर तुम्हाला माझी प्राप्ती होऊ शकते. पण हे अवघड आहे. आणि इकडे कृष्णाने काय सांगितलं की अशा माणसाला शेवटी माझी प्राप्ती होते. शेवटी प्राप्ती असं होते असं का सांगितलंय? कारण हा जो मार्ग आहे हा मार्ग खूप अवघड आहे, तसा सोपा नाहीये. आणि श्रील प्रभुपादांनी त्यांचं जे तात्पर्य आहे त्या तात्पर्यामध्ये लिहिलंय की आपण बद्ध आत्मे असतो आणि बद्ध आत्माना इमॅजिन करायला की कुठलीही की कृष्णाला आकार नाहीये, निराकार आहे असं विचार करणं कुठल्याही बद्ध आत्म्याला शक्य नाहीये. आपण नेहमी आपले बघा, तुम्ही जर सकाळपासून तुमचे विचार एका नोटबुक मध्ये लिहिले तर आपल्या सगळ्या ऍक्टिव्हिटीज अशा अरेंज केलेल्या असतात ज्यांनी आपल्या मनाला आणि आपल्या शरीराला आनंद मिळेल असं. तर आपण आत्म्याच्या स्तरावर तर विचार करत नाही, आपण आपल्या शरीराच्या आपल्या मनाच्या स्तरावर विचार करतो. आणि जर आपण आपल्याला कृष्णाचं निराकार रूप बघायचंय तर कमीत कमी आत्म्याच्या स्तरावर विचार करायला पाहिजे. असं नाही आपण आता काय म्हणतो, मी हे शरीर आहे. जरी आपण वाचलंय की मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे, ते फक्त शब्द समजतात, पण त्यातलं जे तत्व आहे ते आपल्याला समजणं खूप अवघड असतं. कारण आपण स्वतः बद्ध असतो आणि आपल्याला कुठल्याही प्रकाशाबरोबर एनर्जी किंवा कुठलाही नाद असेल त्याच्याबरोबर कुठलाही संबंध स्थापित करता येत नाही. म्हणून इकडे कृष्ण आपल्याला सांगतोय की सगुण रूपाची पूजा जर तू केलीस तर मात्र त्या भक्ताला मी परिपूर्ण म्हणेन. आता इकडे जेव्हा आपण निराकार ब्रह्माची उपासना करतो किंवा कृष्णाला निराकार जाणून घ्यायचा प्रयत्न करतो, हा मार्ग कसा आहे? हा अवघड आहे. का अवघड आहे? आता ज्याप्रमाणे मी तुम्हाला अनेक गोष्टी सांगितल्या की कृष्ण कसं आपल्या भक्तांचं रक्षण करतो. तर आता दोन उदाहरणं मी इकडे तुम्हाला देते. तर तुम्ही डिस्कवरी चॅनल मध्ये बघितलं असेल की एक माकड जर उडी मारतंय एका झाडावरून दुसऱ्या झाडावर आणि त्याचं पिल्लू आहे, तर ते पिल्लू काय करतं, त्याच्या आईला घट्ट पकडतं पोटाला आणि मग ते जे माकड आहे ते उडी मारतं एका झाडावरून दुसऱ्या झाडावर. आणि समजा खाली दरी असेल आणि चुकून त्या माकडाच्या पिल्लाने आपले हात सोडले तर काय होतं, ते माकड खाली पडतं. ती आई काही करत नाही. त्याचप्रमाणे जेव्हा आपण निराकार ब्रह्माच्या साक्षात्काराकडे त्या मार्गावर जेव्हा चालायला लागतो तेव्हा कृष्ण काहीही करत नाही. सगळे जे एफर्ट्स असतात ते आपले असतात. मग तरी आपण खाली पडलो ना तरी कृष्ण काहीही करत नाही. आणि तेच दुसरं उदाहरण म्हणजे एक मांजर.
आता हे मांजर आपल्या पिल्लांना, समजा जर तिकडे जवळ एक साप आला आणि त्या मांजराने बघितलं, तर ते मांजर काय करतं, आपल्या दातामध्ये अलगद आपल्या पिल्लाला पकडतं आणि दुसरीकडे घेऊन ठेवतं सुरक्षित जागेत. त्याचप्रमाणे कृष्ण पर्सनली त्याच्या भक्तांचं रक्षण करतो, जेव्हा आपण त्याच्याकडे भगवान हा साक्षात्कार आपल्याला हवाय आणि जेव्हा आपण त्याची अनन्य भक्ती करतो तेव्हा तोही आपल्या बरोबर त्याचा एक नातेसंबंध एस्टॅब्लिश होतो आणि आपणही त्याची भक्ती करतो आणि तोही आपलं रक्षण करतो. जसं अगदी आई आपल्या मुलाचं रक्षण करते आणि आईला माहिती असतं की हे लहान बाळ आहे, हे कशाला रडतंय, त्याला का भूक लागलेली आहे. तर त्याप्रमाणे कृष्ण ज्याप्रमाणे आई आपल्या बाळाचं एकसारखं लक्ष ठेवते, रक्षण करते, त्याचप्रमाणे कृष्ण त्या भक्ताचं, जो अनन्य भक्त असतो त्याचंही तो पर्सनली लक्ष ठेवतो त्याच्यावर. हरे कृष्ण. कुमुद माताजी. येस माताजी. क्लेशोऽधिकतरस्तेषाम् अव्यक्तासक्तचेतसाम् अव्यक्ता हि गतिर्दुःखम् देहावद्भिरवाप्यते. ज्याचे मन परमतत्वाच्या अव्यक्त निर्विशेष रूपामध्ये आसक्त झालेले आहे त्यांना प्रगती करणे अतिशय क्लेशदायक आहे. या मार्गात प्रगती करणे हे देहधारी जीवांसाठी नेहमीच अतिशय दुष्कर असते. त्यामुळे इकडे कृष्णाने परत सांगितलंय की तू हा मार्ग घेऊ नकोस, या मार्गाने सुद्धा माझी प्राप्ती होऊ शकते, पण हा मार्ग अतिशय दुष्कर आहे. मग शिला प्रभुपादांनी सांगितलं आपण बद्ध आत्मे आहोत आणि असं नाही कितीतरी जन्म आपले झालेले असतील की आपण बद्ध आहोत. तर तो जो कॉन्सेप्ट आहे ना, तो मनातून बाहेर काढणं कुठल्याही बद्ध जीवासाठी अवघड आहे. हरे कृष्ण. कुमुद माताजी. येस माताजी. ये तु सर्वाणि कर्माणि मयि सन्न्यस्य मत्परः अनन्येनैव योगेन मां ध्यायन्त उपासते तेषामहं समुद्धर्ता मृत्यु संसार सागरात् भवामि न चिरात् पार्थ मय्या वेशित चेतसा. परंतु जे माझे पूजन करतात, जे आपली सर्व कर्मे मला अर्पण करतात आणि अनन्य भावाने भक्ती करीत माझी उपासना करतात, माझ्या ठाई मन स्थिर करून भक्तीमध्ये संलग्न होतात व माझेच ध्यान करीत असतात, त्यांचा मी पार्थ मी जन्म मृत्यूरूप संसार सागरातून त्वरित उद्धार करतो. म्हणजे इकडे कृष्णाने आपल्याला सांगितलंय अनन्य भक्ती म्हणजे काय, माझी पूजा करा, तुम्ही जे काय करता ती कर्म मला अर्पण करा, तुमचे मन माझ्यामध्ये स्थिर करा, माझेच ध्यान करा. म्हणजे जे काय तुम्ही दिवसभरात करताय ना ते सगळं माझ्यासाठी करा आणि अशा तऱ्हेने मी त्याचा जन्म मृत्यू चक्रातून अशा भक्ताची सुटका करतो आणि त्याचा त्वरित उद्धार करतो. हरे कृष्ण. कुमुद माताजी. येस माताजी. मय्येव मनातस्त्वं मयि बुद्धि निवेशय निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वा न संशयः. माझ्यावर पुरुषोत्तम भगवंतावर तुझे मन स्थिर कर आणि आपली बुद्धी गुंतवून माझ्या ठाई युक्त कर. अशा रीतीने तू निसंदेह सदैव माझ्यामध्येच वास करशील. मग इकडे कृष्णाने आपल्याला सांगितलंय तुम्हाला माझ्याकडे लवकर या
आणि त्यांनी आपल्याला मल्टिपल चॉईसेस दिलेत आणि सगळे बरोबर आहेत. युजली एक्झाम मध्ये असतं ना मल्टिपल चॉईस क्वेश्चन आणि एकच त्यातलं उत्तर बरोबर असतं, पण इकडे कृष्णाने आपल्याला खरोखर चॉईस दिलाय. तुम्ही अनन्य भक्ती करा. त्याला अनन्य भक्ती खूप खूप प्रिय आहे. मग अनन्य भक्ती करायची असेल तर आपल्याला आपलं जे मन आहे ते कृष्णाला दिलं पाहिजे. आपली बुद्धी त्याच्यामध्ये गुंतवली पाहिजे. मग निश्चितच आपल्याला त्याची प्राप्ती होईल. आता इकडे तुम्ही बघितलं का की कृष्ण त्याच्या सगळ्या मित्रांबरोबर वृंदावनातले सगळे गोप आहेत तर सगळ्या गायी चरतायत आणि हे सगळे बसून जेवतात. तर इकडे आता हे जे मित्र आहेत ना हे गोप ते जेव्हा सगळं संध्याकाळ व्हायची आणि ते सगळे घरी जायचे आणि घरी जाता सुद्धा ते कृष्णाचाच विचार करत जायचे. घरी गेल्यावर आपल्या आईला रात्री गेल्यापासून ते दुसऱ्या दिवस उजाडेपर्यंत कृष्णाबद्दलच बोलायचे आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा कृष्ण कधी भेटतोय, कधी जातो आपण त्याच्याबरोबर. सकाळी पहाट झाला ते हाक सुद्धा मारायला जायचे. म्हणजे कंटिन्युअस ते कृष्णाचा विचार करायचे. आणि कृष्णाबरोबर जात असताना वृंदावनात ते खेळत असताना कंसाने केवढे असुर पाठवले आणि असुर पाठवल्यावर हे सगळे जे मित्र आहेत ते कृष्णाला कधीच म्हणाले नाही आम्ही तुझ्या बरोबर येतो आणि केवढी संकट तू आमच्यावर आणतोय, हे केवढे असुर आहेत आणि काय हे आहे, आता आम्ही तुझ्यावर येणार नाही. हे कधीच त्यांनी कृष्णाला सोडलं नाही. त्यांच्यावर सुद्धा संकट आली पण त्यांनी कृष्णाचा साथ कधीच सोडला नाही. त्याप्रमाणे आपल्याला सुद्धा कृष्णावर एवढी श्रद्धा राहिली पाहिजे की काही संकट आली तर आपलं मन पहिल्यांदा संकटाचा विचार करत राहतं आणि त्याला ते चिकटून राहतं. अरे आता काय. पण आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की संकट ठीक आहे तो एक भाग झाला पण त्याला खूप जास्त विचार त्याला देता कामा नये. आपण काय केलं पाहिजे, आपलं मन आपलं जे आपल्याला जे श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की तुम्ही हरिनामाचा जप करा तो कधी चुकवला नाही पाहिजे. हरे कृष्ण. कुमुद माताजी. येस माताजी. अथ चित्तं समाधातुं न शक्नोषि मयि स्थिरम् अभ्यास योगेन ततः मामिच्छाप्तुं धनंजय. हे धनंजय, जर तू आपले मन निश्चलपणे माझ्या ठाई स्थिर करण्यास असमर्थ असशील तर भक्तियोगाच्या नियामक तत्वांचे पालन कर. अशा रीतीने मला प्राप्त करण्याची इच्छा तू उत्पन्न कर व तुम्हाला पूर्ण सिद्धी प्राप्त होईल. आता कोण म्हणेल नाही बाबा अनन्य भक्ती शक्य नाहीये मला, मी दर खेपेला पूर्ण 24 तास तुझा कसा काय विचार करू. घरी एवढे माझे लोक आहेत, माझे आई वडील आहेत, माझी मुलं आहे, माझी बायको आहे, माझी बहीण आहे, एवढे सगळे घरी माणसं आहेत, मला नोकरी करावी लागते, मी उशिरा येतो तर मला कसं शक्य आहे. तू म्हणतोस तसं पूर्ण मन तुझ्यामध्ये गुंतव नाही मला काही शक्य नाही. मग अशा लोकांना कृष्ण सांगतो बरं ठीक आहे तुम्ही साधना भक्ती करा. मग साधना भक्ती म्हणजे काय, आपल्याला काही नियमांचं पालन केलं पाहिजे. सकाळी लवकर उठायचं आणि श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की 16 माळा हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे 16 माळा महामंत्राचा जप करायचा. एक पूर्ण जर तुम्हाला सकाळी वेळ मिळत नसेल पूर्ण 16 माळा करायला तर थोडा सकाळी संध्याकाळी आणि रात्री असं तुम्ही डिवाइड करू शकता. मग आपल्याला श्रील प्रभुपादांनी काय सांगितलं, तुम्ही जे काय खाता ते कृष्णाला अर्पण करा आणि मग प्रसाद म्हणून ते ग्रहण करा. आणि मग आपल्याला श्रील प्रभुपादांनी 4 नियम सांगितले पाळायला. ते 4 नियम कुठले,
आपण मांसाहार करायचा नाही, म्हणजे नॉनव्हेज खायचं नाही. मग दारू, चहा, कॉफी, सिगरेट वगैरे असे जे नशिले पदार्थ आहेत त्यांचं सेवन करायचं नाही. किंवा स्त्रीगमन किंवा व्यभिचार, इलिसिट सेक्स, तेही नाही करायचं. मग जुगार खेळायचा नाही. हे 4 नियम सांगितले. हे 4 नियम का सांगितले? कारण प्रत्येकाला एक एक कारण आहे. जेव्हा आपण नॉनव्हेज खातो तेव्हा आपण प्राण्यांची हत्या करतो, आणि जेव्हा आपण त्या प्राण्यांना खातो तेव्हा आपल्या हृदयामध्ये असलेली जी करुणा असते, जो दयाभाव असतो, तो त्वरित निघून जातो. मग त्यांनी सांगितलंय दारू वगैरे तुम्ही प्यायची नाही. मग असं का सांगितलंय त्यांनी, तुम्ही दारू पिऊ नका? कारण एक तर आता आपल्याला भ्रम असतो काय, की मी हे शरीर आहे, आणि दारू घेतल्यावर आपण आणिच भ्रमित होतो. म्हणजे आपण आपलं नावही सांगू शकत नाही. कुठे आपण राहतो, काय खातो, आणि तर तो भ्रम आणि एक दुसरा भ्रम आपल्या डोक्यावर चढतो. आता आपण काय प्रयत्न करतोय समजण्यासाठी, की मी हे शरीर नाहीये, मी आत्मा आहे, मी कोणाचा आहे, मी कृष्णाचा अंश आहे. पण हे सगळं राहिलं बाजूला आपल्याला, आणि आपण भ्रमित होतो. म्हणून त्यांनी सांगितलंय की तुम्ही दारू किंवा नशिले पदार्थ, ड्रग्ज वगैरे असतात त्यांचं सेवन नाही करायचं. मग त्यांनी सांगितलंय की व्यभिचार किंवा इलिसिट सेक्स हे करायचं नाही. हे का सांगितलंय? कारण तसं जी माणसं करतात त्यांची जो एक आपल्या हृदयामध्ये आनंद असतो ना, तो आनंद लगेच निघून जातो, आणि आपलं मन जे आहे ना ते स्थिर राहत नाही एकसारखं. तुम्हाला जेव्हा तुम्ही कृष्णाचा जप करता तेव्हा मन खूप स्थिर लागतं. तर आपल्या हृदयातला आनंद आणि शरीराचं शौच जे आहे ते नाहीसं होतं. आणि त्यांनी सांगितलंय जुगार खेळायचा नाही. तो का नाही खेळायचा? कारण आपल्यामध्ये जे एक वाणीमध्ये सत्यता असते, जे सत्य आपण बोलतो ती त्वरित जाते. जेव्हा आपण जुगार खेळतो तेव्हा ही त्वरित जाते. त्याच्यामुळे आपल्याला या 4 नियमांचं पालन केलं पाहिजे. आणि श्रील प्रभुपादांनी जे जे सांगितलंय की तुम्ही प्रसादच ग्रहण करा, 16 माळांचा जप करा, हे आणि 4 नियमांचं पालन करा, हे केलं पाहिजे. या भक्तीला साधना भक्ती म्हणतात. तर जर तुम्हाला अनन्य भक्ती शक्य नसेल, चालेल, तुम्ही साधना भक्ती करू शकता. हरे कृष्णा. कुमुद माताजी. हरे कृष्णा. अभ्यासेभ्य समर्थोऽसि मत्कर्म परमो भव मदर्थमपि कर्माणि कुर्वन् सिद्धिमवाप्स्यसि. हरे कृष्ण. हरे कृष्णा. जर तुम्ही भक्ती योगाच्या नियमाचे पालन करू शकत नसाल तर फक्त माझ्यासाठी कार्य करण्याचा प्रयत्न करा, कारण माझ्यासाठी कार्य करून तुम्ही परिपूर्ण अवस्थेवर याल. म्हणजे आता इकडे कृष्ण सांगतोय, अनन्य भक्ती सांगितली, आपण क्रॉस केलं, शक्य नाही. साधना भक्ती सांगितली, आपण म्हटलं नाही शक्य. मग कृष्ण म्हणतो ठीक आहे, मग तुम्ही हे करू शकला नाही तर तुम्ही जे काही कार्य करताय ते फक्त माझ्यासाठी करा. म्हणजे याला म्हणतात निष्काम कर्मयोग. मग असं केल्यानंतर, खूप वर्ष निष्काम कर्म योग केल्यानंतर तुम्ही साधना भक्ती करू शकाल, आणि खूप वर्ष साधना भक्ती केल्यावर तुम्ही अनन्य भक्ती करू शकाल. तर इकडे श्रील प्रभुपाद सांगतात की तुम्ही निष्काम कर्मयोग करा. आणि असं अवघड आहे का
निष्काम कर्मयोग करायला नाही, बिलकुल अवघड नाहीये. आता समजा जर एक गृहिणी असेल तर ती काय करू शकेल, रोज जे काही ती जेवण करते ती पहिल्यांदा कृष्णाला अर्पण करायचं आणि मगच इतर परिवारातल्या लोकांना ते द्यायचं. किंवा समजा जर एक गृहस्थ असेल तर तो नोकरी करतोय, घरी येतोय, तर त्यांनी असं लक्षात ठेवायचं की मी हे जे काय पैसे घरी आणतोय हे मी कृष्णाच्या सेवेसाठी आणतोय. मग या पैशातून हे जे काय मी घरी आणतोय, ज्या वस्तू आणतोय, जे अन्न शिजवतोय, ते पहिल्यांदा मी कृष्णाला अर्पण करणार. थोडं सेविंग दर महिन्याला करणार. त्या सेविंग मधलं थोडंसं का असेना मी कृष्णाला अर्पण करणार. तर असं हळूहळू सगळं जेव्हा आपण फळ कृष्णाला अर्पण करतो त्याला म्हणतात निष्काम कर्मयोग. आता बघूया, आपण कृष्णाला सांगू की नाही निष्काम कर्मयोग सुद्धा मी करू शकत नाही. हरे कृष्ण. कुमुद माताजी. येस माताजी. यत् करोषि यदश्नासि यज्जुहोषि ददासि यत् तपस्यसि कौन्तेय तत्कुरुष्व मदर्पणम्. हरे कृष्ण. हे कुंती पुत्र अर्जुना, तू जे काही करतोस, जे काही खातोस, जे काही अर्पण करतोस किंवा दान करतोस, तसेच तू जे काही तपस्या करतोस ते सर्व मला अर्पण म्हणून करावे. तर इकडे कृष्णाने सांगितलं, हे दुसऱ्या अध्यायातलं आहे, पण हे त्यांनी सांगितलंय तू जे काही करतोस, जे काही खातोस, जे काही दान करतोस ते मलाच अर्पण कर. आता हे मी नंतर ही स्लाइड दाखवते तुम्हाला. हरे कृष्ण. कुमुद माताजी. येस माताजी. अथदप्ये शक्नोषि कर्तुमुद्योगम् आश्रितः सर्वकर्मफलत्यागं ततः कुरु यथात्मवान्. तथापि तू जर माझ्या भावनेने युक्त होऊन कर्म करण्यास असमर्थ असशील तर सर्व कर्मफळाचा त्याग करून कर्म करण्याचा आणि आत्मस्थित होण्याचा प्रयत्न कर. आता इकडे कृष्ण काय सांगतोय, तुला अनन्य भक्ती करता येत नाही, तुला साधना भक्ती करता येत नाही, तुला निष्काम कर्मयोग करता येत नाही. मग तू काय कर, तू सकाम कर्म कर. याला सकाम कर्म म्हटले बरं का. सकाम कर्म म्हणजे काय की तू कर्म कर, सगळा फळांचा त्याग कर, पण तो त्याग मला केला नाहीस तरीही चालेल. तू गरिबांची सेवा कर, जे वृद्ध लोक आहेत, जे आजारी आहेत त्यांची तू सेवा कर, पण तू कुठल्याही फळाची अपेक्षा ठेवू नकोस आणि ते जे त्यातलं फळ मिळेल तेही दान दे. म्हणजे इकडे कृष्णाने काय सांगितलं की तू जेव्हा असा कर्मयोग करशील, तू माझ्यासाठी केला नाहीस तरी चालेल, समाजासाठी कर. याला आपण ह्युमॅनिटेरियन वर्क म्हणतो. तर जेव्हा तू असं करशील तेव्हा तुझं मन जे आहे ते पूर्ण स्थिर होईल, पूर्ण शांत होईल, आणि जेव्हा तुझं मन शांत होईल तेव्हा तू माझ्याबद्दल विचार करू शकशील. आता तुम्ही बघा, आपल्या बाबतीत सुद्धा आपण भक्ती करतोय, पण आपलं मन पूर्ण शांत झालंय का? नाही. जोपर्यंत आपण जे काय कर्म करतो त्याचा त्यापासून जे फळ मिळतं त्या फळाबद्दल आपण विचार करत असतो, आपल्या मनाची आसक्ती असते, आणि जोपर्यंत फळाचा पूर्ण त्याग आपण करू शकत नाही तोपर्यंत आपण कृष्णाकडे जाऊ शकत नाही. तोपर्यंत ज्ञान जे आहे ते फक्त पुस्तकात राहतं, आपण त्याचं आचरण करू शकत नाही, आपण कृष्णाला एक्सपिरियन्स करू शकत नाही. म्हणून कृष्णाने इकडे आपल्याला काय सांगितलंय की काही भक्त असतात ते म्हणतात असं नाही आम्हाला शक्य, ठीक आहे मग तुम्ही समाजासाठी काहीतरी करा. आता बघूया पुढे आणि काय आहे ते. हरे कृष्ण. कुमुद माताजी. येस माताजी.
श्रेयो हि ज्ञानाभ्यासा ज्ञानध्यानं विशेष्यते ध्यान कर्म फल त्याग सत्याग्रशांतिरंतरम अंतरम. हरे कृष्ण. तुला जर असा अभ्यास करणे शक्य नसेल तर ज्ञानाचे अनुशीलन करण्यात तू स्वतःला संलग्न कर. तथापि ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे आणि ध्यानापेक्षाही कर्मफळाचा त्याग करणे श्रेष्ठ आहे. कारण अशा कर्मफल त्यागामुळे मनुष्याला मनःशांती प्राप्त होते. आता इकडे कृष्णाने सांगितलंय तुला अनन्य भक्ती नाही, अशक्य आहे. तुला साधना भक्ती पण करायची नाही, निष्काम कर्मयोग नाही, सकाम कर्मयोग नाही. मग ठीक आहे, तू काय कर, तू वेद अध्ययन कर, पुस्तकं उघड, ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न कर. मग तेही तुला शक्य नाहीये. ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे, तू ध्यान योग कर. त्याही पेक्षा श्रेष्ठ काय आहे, फळाचा त्याग. तुम्हाला ही गोष्ट माहिती असेल, ही 10व्या स्कंदामध्ये येते. एक बाई असते आणि तिने कृष्णाबद्दल खूप ऐकलं असतं आणि ती एक दिवस गोकुळात येते आणि तिला फळं द्यायची असतात आणि ती हाक मारायला लागते आणि कृष्ण बाहेर येतो आणि तो सांगतो की मला तुझ्या टोपलीतली सगळी फळं दे. आणि ती सगळी फळं देते आणि तो तिला सांगतो थांब. त्यांनी बघितलं असतं की त्याची आई जी असते फळं जेव्हा घेते तेव्हा फळाच्या बदली ती धान्य देते कुठल्याही फळवाल्याला किंवा फळवालीला. तर तो आतमध्ये जातो आणि आपल्या छोट्याशा मुठीत तांदूळ आणतो आणि बाहेर येता येता सगळे तांदूळ पडतात आणि एखाद दोन उरतात, ते तो त्या टोपलीत टाकतो आणि मग ती बाई खूप आनंदाने घरी जाते. तिला फळाची काहीही अपेक्षा नसते आणि घरी गेल्यावर जेव्हा ती बघते तेव्हा तिला आपल्या टोपली मध्ये खूप हिरे, पाचू, सगळी अनमोल रत्न दिसतात. तर कृष्णाचं इकडे आपल्याला कृष्ण काय सांगतोय की तुम्ही कर्मफळाचा त्याग जेव्हा कराल तेव्हा तुम्हाला मनाची शांती मिळेल आणि जेव्हा मनाची शांती मिळेल तेव्हा तुम्ही माझ्याकडे वाटचाल करू लागाल, माझ्याकडे यायचा प्रयत्न करू शकाल. आता मन काय करतंय, फक्त कर्म आणि कर्माचं फळ याच्याकडे इतकं अटॅच्ड आहे की ते कृष्णाचा विचारच करू शकत नाही. ती एक गोष्ट तुम्हाला माहिती आहे का की एकदा रामदास स्वामी होते आणि भिक्षा मागत मागत ते एका बाईच्या घरी गेले आणि त्या बाईला जरा अहंकार होता की मी भिक्षा जर देते तर या गोसाव्यानी मला ज्ञान द्यावं. तर तिने त्या रामदास स्वामींना सांगितलं की तू उद्यापासून जर तुम्हाला माझ्याकडे भिक्षा मागायची असेल तर मला ज्ञान द्यावं लागेल. मग हे रामदास स्वामी मुद्दामून गेले तिच्याकडे आणि त्यांनी सांगितलं मला भिक्षा दे. मग तिने सांगितलं बरं तुझं ताट दे आणि त्यांनी काय केलं, त्या ताटामध्ये सगळं शेण भरलं आणि समोर केलं आणि ती बाई म्हणाली अहो तुमचं ताट तर भरलेलं आहे आणि यात मी काही घालू शकत नाही. जर मी यात खीर घातली, पुरणपोळी घातली तर तुम्ही खाऊ पण नाही शकणार, मी काय असल्या ताटात देऊ शकत नाही. आणि तो परत गेला. दुसऱ्या दिवशी तेच, तिसऱ्या दिवशी ते. मग ती बाई त्यांना रागाने म्हणाली की तुम्ही माझी चेष्टा करताय का, मी तुम्हाला भिक्षा द्यायला तयार आहे, तुम्ही मला ज्ञान द्यायला तयारच नाहीये. मग तेव्हा रामदास स्वामी म्हणाले तुझं मन कसं आहे, या ताटामध्ये जी घाण भरलेली आहे तुझं मन तसं आहे, अशा मनामध्ये मी ज्ञान ओतू शकत नाही. ज्याप्रमाणे तू अशा या घाण हे जे ताट आहे ज्यात शेण भरलंय, माती आहे, यात तू एकही पदार्थ घालू शकत नाही कारण मी तो ग्रहण करू शकणार नाही. त्याचप्रमाणे मी तुला दिलेलं ज्ञान तू ग्रहणच करू शकणार नाहीस. हे का होतं, कारण चित्तशुद्धी नसते. तर कृष्ण काय म्हणतोय, तुमचं मन शांत करा, कर्मफळाशी
आसक्त होऊ नका, मग तुम्ही माझा विचार करू शकाल. हरे कृष्ण. प्रभूजी. हो माताजी. जे जीवांचा द्वेष करीत नाही किंवा सर्व जीवांचा सुहृदय मित्र आहे, जो मिथ्या अहंकारापासून मुक्त आहे आणि स्वतःला स्वामी समजत नाही, जो सुखदुःखांमध्ये समभाव राखतो, जो क्षमाशील, सदैव तृप्त, आत्मसंयमी आहे आणि आपले मन व बुद्धी माझ्यावर स्थिर करून जो दृढ निश्चयाने भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे, तो मला अत्यंत प्रिय आहे. आता क्वालिफिकेशन काय आहे? कृष्णाला कुठला भक्त आवडतो? त्या सगळ्या इकडे क्वालिफिकेशन्स दिलेल्या आहेत. जो जीवांचा द्वेष करत नाही, सर्व जीवांचा सुहृद असतो, मिथ्या अहंकारापासून जो मुक्त आहे आणि जो स्वतःला स्वामी समजत नाही, सुख दुःखात समभाव आहे, तर असा जो आहे, जो क्षमाशील आहे. तर हे सगळे जे क्वालिफिकेशन्स आहेत ते एका शुद्ध भक्ताचे. तर शुद्ध कृष्णाला शुद्ध भक्त अत्यंत प्रिय असतो. का? कारण त्यांची अशी पात्रता असते. तर आपल्याला सुद्धा शुद्ध भक्त व्हायचं असेल तर आपल्याला आपल्यामध्ये हे गुण आणायला पाहिजेत, मगच आपण शुद्ध भक्त होऊ शकू. ही गोष्ट आहे ना बिल्वामंगल ठाकूरची, मला आठवण करा, मी सांगते तुम्हाला शेवटी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्याच्यामुळे कोणीही उद्विग्न होत नाही आणि जो तर कोणामुळे उद्विग्न होत नाही, जो हर्ष आणि दुःख, भय आणि चिंता यामध्ये समभाव राखतो, तो मला अत्यंत प्रिय आहे. तर इकडे हा श्लोक आहे ना, हा समजायला त्यांनी 6वा स्कंद श्रीमद भागवतम मधली एक स्लाइड तयार केली आहे. तर इकडे या स्लाइड मध्ये शंकराची गोष्ट आहे. इकडे तुम्हाला या स्लाइड मध्ये दिसतंय का की शंकर हे कृष्ण कथा सांगत होते आणि ते शंकर म्हणजे कोण? परम वैष्णव आहे. आणि ती कथा ऐकण्यासाठी सर्वजण, सगळे ऋषी मुनी, अनेक साधू ब्रह्मांडातून. एवढी शिट्टी होऊ द्यायची. एक मिनिट, मी म्यूट करू का? हे सर्व कुठून? म्हणजे ब्रह्मांडातून, वेगवेगळ्या ठिकाणातून आले होते आणि ते कृष्ण कथा सांगत होते. आणि त्यावेळेला सती ही शंकराच्या मांडीवर बसलेली होती आणि हे सगळे खूप मोठे भक्त होते. इकडे तुम्हाला नारद मुनी दिसतात, व्यासदेव आहेत, हे सगळे कथा ऐकायला आले होते आणि ते कथेमध्ये मग्न होते. आणि हे सर्वजण कृष्णाचे शुद्ध भक्त होते. ते आत्म्याच्या स्तरावर होते, कोणीही शारीरिक स्तरावर नव्हतं. त्याच्यामुळे सती ही शंकराच्या मांडीवर बसलेली आहे हे त्यांच्या लक्षात सुद्धा आलं नाही. आणि त्याच वेळेला काय झालं, आकाशातून एक विमान चाललं होतं, त्यामध्ये चित्रकेतू होता. आणि चित्रकेतूनी बघितलं की एक परम वैष्णव शंकर तो कृष्णाची कथा सांगतोय सर्व भक्तांना आणि ते खूप अगदी मग्न होऊन ऐकताय. तर हे दृश्य पाहून त्याला खूप आनंद झाला आणि त्याच्या चेहऱ्यावर असं तो हसला म्हणजे जरा स्मित केलं. तर हे सतीनी बघितलं. तर सतीला काय वाटलं की मी शंकराच्या मांडीवर बसले म्हणून हा हसतोय, पण ते कारण नव्हतं. म्हणून लगेच सतीनी चित्रकेतूला शाप दिला की तू आता असुर म्हणून पृथ्वीवर जन्म घेशील. पण चित्रकेतूला
जरा सुद्धा वाईट वाटलं नाही. एका मोठ्या वैष्णवीनी मला शाप दिलाय आणि त्यांनी तो आनंदाने स्वीकार केला. तर कृष्णाचे भक्त कसे असतात की ते कधीच त्यांना त्रास होत नाही. हर्ष, दुःख हे दोन्हीही, या दोन्ही ते समान असतात आणि असे भक्त कृष्णाला प्रिय असतात. हरे कृष्ण. प्रभूजी. जो माझा भक्त साधारण दैनंदिन क्रियावर अवलंबून नसतो, जो शुद्ध, कुशल, चिंतारहित, दुःखमुक्त आणि कोणतेही फल प्राप्त करण्यासाठी महत्प्रयास करीत नाही, तो मला अत्यंत प्रिय आहे. इकडे कृष्ण आपल्याला काय सांगतोय की जो भक्त दैनंदिन क्रियांवर अवलंबून नसतो. म्हणजे काय, आपण काय म्हणतो की आज ना माझं शेड्यूल टाईट आहे, मला काही जॉब करायला जमणार नाही, किंवा आज माझी कामाची बाई नाही, ती नाहीये, आता काही मी जॉब करू शकणार नाही, असं नाही. आपण तेव्हा सुद्धा, किंवा आता मला माझं पोट खूप दुखतंय, माझा दात खूप दुखतोय आणि मला शक्य नाहीये जॉब करायला, तर आपण जेव्हा असं म्हणतो की नाही मला शक्य नाही, आपण उलट म्हणायचं नाही. जरी माझं शेड्यूल टाईट असेल, कामाची बाई नाही झाली, जरी शरीराचा कुठलाही त्रास असेल, तरी कृष्ण तो जप माझ्याकडून करवूनच घेणार आहे. म्हणजे इकडे आपण आपल्यावर अवलंबून राहत नाही जॉब करायला, आपण कृष्णावर पूर्ण अवलंबून असतो. ज्याप्रमाणे श्रील प्रभुपादांना जेव्हा ते अमेरिकेला गेले, तेव्हा शिपवर जेव्हा ते होते, त्यांना 2 हार्ट अटॅक्स आले. तेव्हा जेव्हा त्यांना 2 हार्ट अटॅक्स आले, ते म्हणाले का मला हार्ट अटॅक आला, आता मात्र काही मला शक्य नाही, कारण मी 70 कडे पोहोचलेला माणूस आहे. नाही, त्यांचा विश्वास पूर्ण त्यांच्या गुरूंवर होता, कृष्णावर होता. ते कसे होते, दृढव्रत होते. आणि त्यांनी एक ठरवलं होतं की मी अमेरिकेला जाणार आणि माझ्या गुरूंनी जे मला सांगितलंय ते मी करणार आहे, हे असं होतं. त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा असंच म्हणायचंय की मी जप करणार, इतर गोष्टी ज्या आहेत त्या माझ्या जपावर अवलंबून राहतील. म्हणजे जप आपण सेंटर मध्ये ठेवायचा आणि त्याच्या बाजूला आपल्या इतर ऍक्टिव्हिटीज प्लॅन करायच्या. तर असं आपण जेव्हा करतो तेव्हा आपण प्रिय होतो कृष्णाचे. हरे कृष्ण. जय श्री कृष्ण माताजी. ज्याला सुख किंवा दुःख समजत नाही, जो शोकही करत नाही आणि इच्छाही करत नाही, आणि जो शुभ आणि अशुभ दोन्ही गोष्टींचा त्याग करतो, तो मला खूप प्रिय आहे. इकडे त्यांनी भक्त प्रल्हाद दाखवलेला आहे स्लाइड मध्ये की त्याला काहीही म्हणजे त्याच्या वडिलांनी एवढा मारायचा त्याला प्रयत्न केला, पण त्यांनी तो आत्म्याच्या स्तरावर स्थित होता, तो नाम घेत होता आणि त्याला काहीही फरक पडला नाही की आपले वडील आपल्याकडे असे वागताय, याचा त्याला दुःखही झालं नाही. तर आता इकडे मी तुम्हाला एक गोष्ट सांगते चैतन्य चरितामृतामधली. एकदा चैतन्य महाप्रभू ते नेहमी श्रीवास ठाकूरच्या घरी कीर्तन करायला जायचे आणि एक दिवस असेच ते कीर्तन करायला तिकडे बसले होते ते, आणि त्यांच्याबरोबर इतर त्यांच्या भक्तही होते. आणि ते ज्या खोलीत कीर्तन भक्त बसायचे ते दार बंद करायचे आणि तिकडेच दुसऱ्या खोलीमध्ये श्रीवास ठाकूरांचा मुलगा, तो खूप आजारी होता, तो 7 वर्षाचा होता. आणि
त्या मुलाचं निधन झालं आणि त्यावेळेला श्रीवास ठाकूर बाहेर आले आणि ते दुसऱ्या खोलीत गेले आणि बघितलं तर त्यांचा मुलगा मरण पावला होता आणि श्रीवास ठाकूरची बायको जी आहे तिला रडू आवरेना. आपल्या नवऱ्याला बघितल्यावर तिच्या डोळ्यातून खूप पाणी आलं. मग श्रीवास ठाकूरांनी सांगितलं बायकोला अजिबात रडायचं नाही, आवाज करायचा नाही. बाजूच्या खोलीत चैतन्य महाप्रभू कीर्तन करतात. ज्या घरी कीर्तन होतं किंवा जिकडे कीर्तन होतं तिकडे कुठलीही अशुभ गोष्ट होत नाही. आपल्या घरी सुद्धा कुठलीही अशुभ घटना घडली नाही. जो माणूस जन्म घेतो त्याला मरण आहेच. त्याच्यामुळे उगीच रडून मोठमोठ्यानी रडून चैतन्य महाप्रभूंना डिस्टर्ब करू नकोस. आणि तू जर काही असं केलंस आणि त्यांचं कीर्तन बंद पडलं तर तुला एक नाही 2 शव दिसतील. एक हा तुझ्या मुलाचा आहे आणि दुसरा माझा आहे. असं म्हटलं आणि दार बंद करून ते लगेच कीर्तन करायला आले आणि कीर्तन चालू होतं. मग चैतन्य महाप्रभू श्रीवास ठाकूरना म्हणाले, अरे आज अब कीर्तन तर चालू आहे पण मला जो नामाचा जो गोडवा आहे ना तो जिभेवर येत नाहीये. तर काय सगळं ठीक आहे का? तर श्रीवास ठाकूर म्हणाले हो ठीक आहे. मग चैतन्य महाप्रभू म्हणाले पण का बरं? मला ती नामाची गोड चव येत नाहीये. आणि असं त्यांनी म्हटलं आणि चैतन्य महाप्रभूंनी दार उघडलं आणि गेले. तर एका खोलीत त्यांनी काय बघितलं की श्रीवास ठाकूरचा मुलगा तर मेलेला आहे आणि ती बायकोच्या डोळ्यात अश्रू आहे. मग ते लगेच आले आणि श्रीवास ठाकूरला म्हणाले की तू का मला सांगितलं नाहीस कीर्तन बंद करायला? तुझा मुलगा गेलाय. मग श्रीवास ठाकूर म्हणाले की हे बघा तुम्ही स्वतः कृष्ण आहात. तुम्ही कीर्तन करताय माझ्या घरी आणि तुमच्या प्रेझेन्स मध्ये माझ्या घरी काही अशुभ घडणारच नाही. असं म्हटल्यानंतर श्रीवास ठाकूरांनी हे उत्तर दिल्यावर चैतन्य महाप्रभूंनी त्यांना मिठी मारली आणि त्या मुलाला सांगितलं तू जिवंत हो. म्हणजे त्याला परत जीवनदान दिलं आणि तो मुलगा उठला आणि उठल्यावर त्यांनी चैतन्य महाप्रभूंना विचारलं का बरं तुम्ही मला उठवलं? मी तर कृष्णाच्या कमल चरणांपर्यंत पोचलो होतो. का उठवलं तुम्ही मला? का परत आणलं? मग असं ऐकल्यानंतर ती जी बायको होती ना श्रीवास ठाकूरची ती रडायची बंद झाली. तर असं म्हणजे हे जे मोठमोठे भक्त असतात शुद्ध भक्त असतात त्यांना सुख आणि दुःख यात काहीही त्यांना फरक नसतो. म्हणजे सुखामध्ये हर्ष करत नाहीत आणि दुःखामध्ये शोकही करत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे हरे कृष्ण कृष्णा. माताजी. जो मित्र आणि शत्रू सारखा आहे, जो सन्मान आणि अपमान, उष्णता आणि थंडी, सुख आणि दुःख, कीर्ती आणि बदनामी या दोन्ही गोष्टींमध्ये सज्ज आहे, जो सदैव दूषित संगतीपासून मुक्त आहे, नेहमी शांत आणि कोणत्याही गोष्टीत समाधानी आहे, जो पर्वा करत नाही कोणत्याही निवासस्थानी, जो ज्ञानात स्थिर आहे आणि जो भक्ती सेवेत व्यस्त आहे, अशी व्यक्ती मला खूप प्रिय आहे. तर आता इकडे या स्लाइड मध्ये त्यांनी आणि एक गोष्ट सांगितली. अंबरीश महाराज हे कृष्णाचे शुद्ध भक्त होते आणि राजा होते पण तरीही रोज ते मंदिरामध्ये जायचे, पूजा करायचे, तुळस व्हायचे, आपल्या मुखाने कृष्णाची स्तुती करायचे, जप करायचे, फक्त प्रसादच ग्रहण
करायचे. मग जेव्हा त्यांना वेळ मिळेल तेव्हा यात्रा करायचे. कृष्णाची जी मंदिरं आहेत तिकडे जाऊन दर्शन घ्यायचे श्रीकृष्णाचं. तर असे ते पूर्ण भक्तीमध्ये व्यस्त होते. आणि एक दिवस काय ते एकादशीचा उपास केला होता त्यांनी. आणि एकादशीचा उपास दुसऱ्या दिवशी द्वादशीच्या दिवशी एका ठराविक मुहूर्तावर ठराविक वेळेमध्ये तो सोडायचा असतो. तर त्यांनी निर्जला एकादशी केली होती, पाणी सुद्धा घेतलं नव्हतं. आणि दुसऱ्या दिवशी उपास सोडणार इतक्यात त्यांना दुर्वासा मुनी दिसले, त्यांच्या महालामध्ये येत होते. मग त्यांना बघून त्यांनी दुर्वासा मुनींचं स्वागत केलं आणि सांगितलं की तुम्ही आज आमच्याकडेच भोजन करा. मग दुर्वासा मुनी म्हणाले की मी आता जर असं नदीवर स्नान करून येतो आणि मग तुझ्याकडे भोजन करतो. आणि ते गेले. बराच वेळ झाला ते आले नाही. आणि इकडे एकादशीचा मुहूर्त, व्रत जे सोडायचं होतं तो मुहूर्त निघून जात होता. म्हणून जे राजपुरोहित आहेत ते अंबरीश महाराजांना म्हणाले की तुम्हाला तर आता जेवण खाल्लं पाहिजे, कारण तुम्ही व्रत केलेला आहे आणि तो सोडायला हवा तुम्हाला व्रत. तर तेव्हा त्यांनी म्हटलं की मी सोडणार नाही, दुर्वासा मुनी आल्यानंतर मी सोडीन. मग ते पुरोहित काय म्हणाले, हे बघा तुम्ही निर्जला एकादशी केली, ठीक आहे तुम्ही जेवू नका, तुम्ही पाण्याचा एक घोट तरी घ्या, म्हणजे तुमचं जे एकादशी व्रत आहे त्याचं फळ तुम्हाला मिळेल. मग राजाला वाटलं बरं, आणि त्यांनी ओंजळीत पाणी घेतलं प्यायला. तितक्यात दुर्वासा मुनी आले आणि ते खूप चिडले की माझ्याशिवाय तू जेवणाला सुरुवात करतोयस. आणि असं म्हणून त्यांनी त्यांच्या जटेमधला एक केस उपटला आणि खाली आपटला आणि त्याच्यातून एक मोठा राक्षस बाहेर आला. आणि त्यांनी त्या राक्षसाला सांगितलं की अंबरीश महाराजांना ठार मार. आणि तो मारणार तितक्यात सुदर्शन चक्र आलं. हे कृष्ण सगळा बघत होता. सुदर्शन चक्र आलं आणि त्या सुदर्शन चक्राने या राक्षसाचा वध केला. आणि मग ते सुदर्शन चक्र दुर्वासा मुनीच्या पाठीमागे लागलं. आता दुर्वासा मुनी पुढे, ते सुदर्शन चक्र मागे, असे पळत होते. दुर्वासा मुनी ते गेले ब्रह्मदेवाकडे आणि सांगितलं बाबा कसंही करून या सुदर्शन चक्राला थांबव. ब्रह्मदेव म्हणाले हे तर माझं अस्त्र नाहीये आणि मी सोडलं नाहीये, मला काय हे परत घेता येत नाही. मग ते शंकराकडे गेले कैलासावर आणि शंकरांनी तेच सांगितलं की मी थांबवू शकत नाही या सुदर्शन चक्राला, तुला कृष्णाकडेच गेलं पाहिजे. मग ते कृष्णाकडे गेले. कृष्ण म्हणाला एकदा माझ्या हातातून सुदर्शन चक्र जेव्हा सुटतं ते काम केल्याशिवाय कधीच परत येत नाही, त्याच्यामुळे ते माझ्याकडे परत येणारच नाही. तर मग दुर्वासा मुनींनी म्हटलं मग मी काय करू. मग कृष्ण म्हणाला एक उपाय आहे, तू आता अंबरीश महाराजांकडे जा आणि त्यांची माफी माग. त्यांनी जर सुदर्शन चक्राला थांबवलं तरच ते थांबेल. मग अंबरीश महाराज परत महालात आले, त्यांनी माफी मागितली. सॉरी, हे दुर्वासा मुनी आले परत महालात, त्यांनी अंबरीश राजाची माफी मागितली आणि अंबरीश महाराजांनी त्यांना माफ केलं आणि सुदर्शन चक्राला विनंती केली तू जेथून आलेला आहेस तेथेच परत जा. तर भक्त जो असतो, कृष्णाचा शुद्ध भक्त असतो, त्याला खरोखर मित्र आणि शत्रू हा सारखा असतो. पण कृष्ण कसा असतो, तो केवढं भक्तांचं रक्षण करतो. कोणी त्याच्या भक्तांबरोबर कसंही वागू शकत नाही. तो 0 टॉलरन्स दाखवतो. जर तुम्ही शुद्ध भक्त असाल, तुम्ही कितीही टॉलरेट करा, कोणी तुमचा अपमान केला, मारायला आलं, तरी कृष्ण अशा भक्ताचं रक्षण करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. माताजी नाही, प्रशांत प्रभूजी.
जे भक्ती सेवेच्या या अविनाशी मार्गाचे अनुसरण करतात आणि जे पूर्णपणे श्रद्धेने स्वतःला जोडून घेतात, मला सर्वोच्च ध्येय बनवतात, ते मला खूप प्रिय आहे. तर इकडे एक खूप छान गोष्ट आहे. बिल्वमंगल ठाकूर. तर हे जे बिल्वमंगल ठाकूर होते ते त्यांच्या गत जन्मामध्ये कृष्णाचे खूप मोठे भक्त होते. ते संन्यासी होते आणि ते भाव भक्तीपर्यंत पोचलेले होते. तुम्हाला भक्तीच्या 9 पायऱ्या माहिती आहेत. मी परत सांगते. श्रद्धा, साधुसंग, भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती, निष्ठा, रुची, आसक्ती, भावभक्ती आणि प्रेम भक्ती. तर ते भाव भक्ती स्तरावर होते आणि ते दर महिन्यामध्ये भागवत सप्ताह आयोजित करायचे आणि मोठ्या स्तरावर होता. आलेल्या भक्तांना भरपूर खायला द्यायचे प्रसाद म्हणून आणि असे ते भागवत सप्ताह आयोजित करत होते. एकदा त्यांच्या लक्षात आलं की त्यांच्याकडे पैसे कमी आहेत आणि खूप लोक जेवायला यायची, तर त्यांना अजून अन्न हवं होतं, धान्य आणायचं होतं, ही सगळी सामग्री आणायची होती. मग ते विचार करत होते तर कोणाकडे पैसे मागू आणि चालत चालत चालले होते. तेव्हा त्यांना एक स्मशानभूमी दिसली आणि त्या स्मशानभूमीमध्ये त्यांना खूप लोक दिसली, एकदम चांगले कपडे वगैरे घातलेली. तर सहज कुतूहल म्हणून कोण गेलंय, कोण आहे म्हणून ते स्मशानभूमीत गेले बघायला आणि तिकडे त्यांना दिसलं की एका सुंदर मुलीचं एक शव आहे आणि त्याच्यावर खूप दागिने घातलेले आहेत आणि जवळच राजा, राणी, मंत्री आणि खूप प्रजा आहे. मग त्यांनी जवळ जाऊन बघितलं तर ती राजकुमारी होती आणि त्यांनी राजा राणीनी आता अंत्यसंस्कार केले. राजानी अग्नी दिला आणि मग मात्र ते सगळे एवढे रडत होते की त्यांना तिकडे उभं राहणं शक्य नव्हतं आणि ते परत गेले. आणि इकडे या बिल्वमंगल ठाकूरनी विचार केला की आता हा शव आहे, याला दागिन्यांची काय गरज आहे आणि मला मात्र पैसे हवेत भागवत सप्ताहासाठी, म्हणून मी काय करतो, हे सगळे दागिने घेतो. म्हणून तो त्या राजकुमारीच्या शवाच्या जवळ गेला आणि दागिने उचलण्यासाठी त्या दागिन्यांना हात लावला. तितक्यात त्यांना आवाज आला की थांब, तू माझे दागिने काढू नकोस. मला माहितीये की तुला पैशाची गरज आहे, पण तू राजवाड्यात जा, माझ्या वडिलांना भेट आणि राजाला सांग की माझ्या उशीखाली मी माझा एक ज्वेलरी बॉक्स ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये खूप दागिने आहेत. ते सगळे दागिने तू घे आणि ते तुझ्या भागवत सप्ताहासाठी वापर. मग बिल्वमंगल ठाकूर राजाकडे जातो आणि घडलेली हकीकत सांगतो. राजालाही आनंद होतो. तो लगेच सांगतो चल आपण राजकुमारीच्या खोलीत जाऊया आणि खरंच उशीच्या खाली त्यांना तो ज्वेलरी बॉक्स दिसतो आणि त्याच्यामध्ये खूप दागिने असतात. मग तो ते सगळे दागिने घेतो, ते विकतो आणि त्याला पैसे मिळतात. पण त्याच्या लक्षात येतं की त्याला अजून थोडे पैसे हवे. ते पैसे सुद्धा त्याला पुरे होत नाही, म्हणून तो परत त्या स्मशानभूमीत जातो आणि तिकडे जे पडलेले दागिने वगैरे राहिलेले असतात ना, ते तो घेतो आणि जसे तो दागिने घेत असतो तशीच ती राजकुमारी लगेच बोलते, तू खूप मोठी चूक केली आहेस आणि मी तुला शाप देते की जरी तू कृष्णाचा शुद्ध भक्त असशील तरी देखील तुला पुढच्या जन्मी तुला जन्म म्हणजे तुला आणि एक जन्म घ्यावा लागेल आणि तू अनैतिक जीवन जगशील, तू स्त्री गमन करशील, असा शाप ती देते.
असा शाप दिल्यानंतर हा आपला त्याचं सगळं भागवत सप्ताह वगैरे करत असतो आणि मग त्याचं आयुष्य संपल्यानंतर तो दुसरा जन्म घेतो. त्या दुसऱ्या जन्मामध्ये आता हा जो बिल्वमंगल ठाकूर असतो तो खूप श्रीमंत घराण्यात जन्म घेतो, कारण कृष्णाने सांगितलेलं आहे ना की जे माझ्याकडे येतात, माझी भक्ती करतात, ते सगळं मी त्यांचं जपून ठेवतो आणि त्यांना अशा घरी जन्म देतो की त्यांच्यासाठी एक प्लॅटफॉर्म बेसिक तयार असतो. तर त्याप्रमाणे हा चांगल्या श्रीमंत घराण्यात जन्म घेतो. पण हा काय करत असतो माणूस, हा स्त्री गमन करत असतो. हा तो एका वेश्येकडे जात असतो. तर ही जी वेश्या असते ना, ही ती राजकुमारी होते आणि हा तिच्याकडे जायला लागतो. त्या वेश्येचं नाव असतं चिंतामणी. मग आता एकदा काय होतं की त्याच्याकडे त्याचे वडील जातात आणि श्राद्ध वगैरे चालू असतं आणि त्याची वेळ झालेली असते तिच्याकडे जायची, म्हणून तो ते जे ब्राह्मण असतात त्यांना ओरडतो की तुम्ही किती मोठमोठे मंत्र म्हणताय, लवकर संपवा, आता मला जायचंय, असं चिडून रागवलेला असतो आणि त्यांना असा बोलत असतो आणि घड्याळाकडे बघत असतो की कधी हे एकदा कार्य श्राद्ध हे संपतंय सगळं ना, आणि मग ते संपतं आणि तो निघतो. पण त्याच वेळेला आकाशामध्ये वादळ सुरू होतं, जोरात पाऊस चालू होतो आणि एक नदी असते, ती नदी ओलांडून त्याला तिच्या घरी जायचं असतं. पण इतकं वादळ असतं, एवढ्या मोठ्या लाटा असतात की तिकडे एकही नाव नसते. मग आता जाणार कसा? तो उडी मारतो आणि पोहायला लागतो, पण खूप लाटा असतात. त्यात तो काहीतरी पकडतो आणि तो ओलांडून नदी दुसऱ्या तिच्या घराच्या जवळ जातो. नदी ओलांडल्यावर त्याला दिसतं की हे ज्याच्यावर मी ज्याला पकडून आलोय तो एक शव आहे. हा, आणि तो जातो आणि मग सगळी खिडक्या दारं वगैरे बंद असतात, कारण जोरात पाऊस पडत असतो. मग आता जाणार कसा? ती पहिल्या मजल्यावर राहत असते. त्याला एक दोरी दिसते, त्या दोरीला पकडून तो जातो आणि खिडकीतून आतमध्ये उडी मारतो आणि ती आतमध्ये चिंतामणी बघते की तू कसा आलास, आणि ती बघते बाहेर तर साप आहे. तर तो म्हणतो मी या सापाला दोरी समजून पकडून आलो आणि एक शव मला दिसला आणि त्या शवाला पकडून मी नदीतून आलो. तर मग तिला खूप आश्चर्य वाटतं आणि ती म्हणते अरे तू एवढे कष्ट करून आलास इकडे माझ्यासाठी, एवढे जर कष्ट कृष्णाकडे जायला तू केले असतेस तर तुला आतापर्यंत कृष्ण प्राप्ती झाली असती. मग जेव्हा चिंतामणी हे शब्द म्हणते तो लगेच वळतो आणि तो आपल्या सोडतो आणि तो वृंदावनात जातो. तर ही चिंतामणी बोलत नसते, त्याच्या गत जन्मातले जे गुरु असतात चिंतामणी थ्रू ते बोलतात आणि तो वृंदावनात जायला निघतो. जेव्हा तो वृंदावनात जायला निघतो तेव्हा परत त्याला एक खूप सुंदर स्त्री दिसते. त्या स्त्रीचं लग्न झालेलं असतं, पण त्याला ती खूप आवडते. मग तो तिच्या पाठीपाठी जातो आणि ते स्त्रीला वाटतं कोण असा माणूस माझ्या पाठीपाठी येतोय, म्हणून ती पटपट जाते आणि घरी जाते आणि आतमध्ये जाते. बाहेर व्हरांड्यामध्ये तिचा नवरा बसलेला असतो. मग तो त्या नवऱ्याला म्हणतो की प्रभूजी तुम्ही आतमध्ये ज्या बाई गेलेल्या आहेत त्यांना बोलवाल का? मग तो माणूस जातो आणि बायकोला म्हणतो की बघ कोण एक माणूस आहे, त्याला तुझ्याकडे काही बोलायचंय. मग ती बाहेर येते. मग तो तिला म्हणतो माताजी तुमचा जो अंबाडा आहे त्या अंबाड्यातला आकडा मला द्याल का?
मग ती आकडा काढून त्यांना देते. तो आकडा घेतो आणि आपल्या दोन्ही डोळ्यांमध्ये घालतो आणि मग तो अंध होतो. तर ज्या इंद्रियांनी मला कृष्णाकडे जाण्यापासून थांबवलं, त्या इंद्रियांची गरज काय आहे असं तो हे करतो आणि मग तो वृंदावनात जातो. मग मात्र तो पाठी बघत नाही, एकसारखा कृष्णाचा जप करतो, कृष्णाचं कीर्तन करतो आणि तो खूप मोठा भक्त होतो. आणि तो जे काय गातो आणि जी काय कृष्णाची स्तुती गाऊन करतो ते ऐकण्यासाठी कृष्ण रोज बिल्वमंगल ठाकुरांकडे येत असे. त्याची स्तुती ऐकायला, त्याची गाणी ऐकायला, त्याचं कीर्तन ऐकायला स्वतः कृष्ण येत असे आणि स्वतः कृष्ण बिल्वमंगल ठाकुरांना खायला आणत असे, दूध, फळं असं लिहिलंय. तर आता हा आपला अध्याय झाला. आता मी तुम्हाला जरा एक पीपीटी मला शेअर करायची आहे. तुम्हाला दिसते का स्लाइड? स्लाइड दिसते की नाही? अनम्यूट नाही. एक मिनिट. स्लाइड दिसते का? आता हे जे आपले श्री श्री राधा गोविंद आहेत ना, ते सध्या भाड्याच्या घरामध्ये राहतात, म्हणजे तिकडे मंदिर केलेलं आहे. तर त्यांना एक मंदिर नामनिष्ठ प्रभूजींना त्यांच्यासाठी मंदिर बांधायचंय आणि त्यांना जागा पण मिळालेली आहे. तर तुम्हाला जर मंदिरासाठी काही डोनेशन द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता. तर त्याबद्दल हे इकडे नामनिष्ठ प्रभूजी आणि सगळे टीचर्स आहेत, सगळे हे मँगलोर मध्ये राहतात. तुम्हाला काही हे म्हणजे जर डोनेशन द्यायचं असेल, एक वीट देता येईल 1500. मग अशी प्राइस दिली आहे. मी ही डोनेशन लिंक आहे, ही आपल्या ग्रुपमध्ये शेअर करते. किंवा तुम्हाला 1 स्क्वेअर फूट जागा द्यायची असेल तर त्याची किंमत 5000 आहे. तुम्हाला जी इच्छा असेल ती तुम्ही देऊ शकता. आणि जर तुम्हाला लाईफ मेंबरशिप सुद्धा घ्यायची असेल इस्कॉन मध्ये तर तुम्हाला लाईफ मेंबर होता येईल. तर त्यासाठी सुद्धा काही फायदे आहेत की तुम्हाला इस्कॉन मंदिरामध्ये वर्षातून 3 दिवस कुठेही फ्री राहता येईल. इकडे सगळे बेनिफिट्स दिलेले आहेत आणि सगळे रूल्स आणि टर्म्स अँड कंडिशन दिले की अकॉमोडेशन ॲट स्पेशल रिड्यूस रेट्स. आणि कुठेही तुम्ही इस्कॉन मध्ये जाऊ शकाल. तुम्हाला पुस्तकं मिळतात फ्री. वाढदिवसाच्या दिवशी पूजा केली जाते तुमचं नाव घेऊन. तर इकडे त्यांनी सगळं दिलेलं आहे की तुम्हाला किती पैसे द्यावे लागतात. 35,555. आणि मग तुम्हाला समजा जर धर्मकर्ता सेवा घ्यायची असेल तर त्या सेवेसाठी 1,08,000 ते तुम्ही भरू शकता. मग आता कुठली जन्माष्टमी असेल किंवा आणि काही महत्वाचे दिवस असतील त्या दिवशी तुम्हाला VIP पास मिळतो. मग तुम्हाला दर्शन किंवा काही कार्यक्रम असतील तर तुम्हाला हा पास मिळू शकतो. आणि इकडे
समजा जर तुम्हाला थोडी जास्त जागा तुम्ही दिली फॉर टेम्पल कन्स्ट्रक्शन, तर मग तुमचं नाव सुद्धा तिकडे लिहिलं जातं. हा, तर इकडे वेगवेगळ्या तऱ्हेच्या सेवा आहेत. तर मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की तुम्ही हे नीट वाचा आणि मग तुमच्या इच्छेनुसार तुम्ही इस्कॉनला थोडीशी सेवा करा. बरं, आता समजा जर तुम्हाला नित्य सेवा करायची असेल तर ती सुद्धा अवेलेबल आहे. मग ती तुम्हाला भोग सेवा 500 रुपये किंवा धूप सेवा 2000 रुपये, अशा वेगवेगळ्या तऱ्हेच्या सेवा आहेत. तर हे झालं. आता तुम्हाला काही प्रश्न आहेत का या आपल्या 12व्या अध्यायावर? तर विचारू शकता. आहेत का प्रश्न काही? मी रेकॉर्डिंग बंद करते.